खतरनाक बाबा, थंडगार. आणि हे बघा काय वर रात्री मस्तपैकी चांदणा दिसणार आमका. संध्याकाळची हायटी आम्ही हयच मागवलं कारण हायचो नजारो भारी आहे. आणि काय काय हा आता तुमका आम्ही दाखवतोय. हया सँडविच, त्याच्यानं कॉर्नची भेळ, कांदा भजी आणि मस्तपैकी गरमागरम चाय. आणि समोर ह्यो नजारो. आणि ही आहे आता झोपाळ्या रिलियत. ही बघा खरंच यार डेकोरेशन भारीच केले ना. फायनली आमचा हे नाश्ता इलेलो आणि नाश्त्यात काय काय इला तुमका डिटेलमध्ये दाखवतो. हया फ्रूट सॅलड, त्याच्यानंतर इडली सांबार चटणी. इकडे कोण कोण आहेत ते बघून येतो आम्ही. इतक्या लांब पोहायला जायचं पोहायला. वातावरण पण एकदम थंड आणि पाणी पण लय थंड. किंवा रॉयल टेंट, प्रीमियम टेंट. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असं स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी काल आमच्या जियाचा बड्डे झालो आणि तो व्हिडिओ तुम्ही जियाच्या चॅनलवर बघितला असाल. नाही बघितला असाल तर जियाज क्यूट वर्ल्डमध्ये जाऊन नक्की बघा. आणि आता जातो जियाच्या बड्डेसाठी आम्ही लोणावळ्या का आम्ही रिसॉर्ट बुक केलं. पूर्ण रिसॉर्ट नाही, ग्लॅम्पिंगसाठी जातो. लोक कॅम्पिंगसाठी जातात, आम्ही ग्लॅम्पिंग करूसाठी जातो. ब्ल्यू बेला रिसॉर्ट का. आणि खरंच लय भारी आहे. तर तुम्ही पण बघा. तुमका सर्व त्याचे डिटेल्स कसा हा काय हा तर सर्व तुमका दाखवतो. आणि आम्ही पण एन्जॉय करतो, तुम्ही एन्जॉय करा. आणि तुमचा पण काय प्रोग्राम वगैरे असला तर तुम्ही पण जाऊ शकता. तर मंडळी खरंच आम्ही लय एक्सायटेड आहोत जाऊसाठी. आमका जाऊचा होता 27 तारखेका जियाच्या बड्डे दिवशीच जाऊचा होता, किंवा 26 का जाऊन 27 का वगैरे असं जाऊचा होता. पण पूर्णपणे फुल होता कारण तो विकेंडच सुट्टीचा होतो. शनिवार रविवार सोमवार 3 दिवस सुट्टी लागून इल्यामुळे संपूर्ण फुल होता. त्यामुळे फायनली आज आमका 28 तारीख का रिसॉर्टचा बुकिंग भेटला. तर आज आम्ही जातो. आणि हो लॉग आता कधी येतात तो बघूया, कारण वेळ नाही. ह्याच्या अगोदरचे पण 2 एडिट करूचे बाकी राहुल्या. तर म्हणजे चला जास्त वेळ नाही काढत. आज सडक पे खड्डे है, काल जियाला हॅपी बर्थडे. आणि आज 1 नंबर कोण हा तो नक्की सांगा आवर्जून अगदी. चला म्हणजे हे बॅगो बिगो भरून आम्ही रेडी झालो जाऊसाठी. आणि ज्या गिफ्ट दाखव तुझे हे मामाने दिल्या, म्हणजे पैसे दिले आम्ही जाऊन घेतलं. हा मामाने पैसे दिले आणि ह्याने जाऊन घड्याळ घेतल्या. त्याच्यानंतर मम्मीने काय दिलं, ड्रेस दिला. तर तुम्ही माझ्या ब्लॉग नाही बघितलं, पिंक कलर मी ओके ओके. आणि पप्पाने सायकल मोटर. तर मंडळी गाडी इली आमची आणि हे सामान भरलं. तर म्हणजे 11:30 वाजता निघालो होतो आणि आता वाजले आता 12:30, 1 तास झाले. आणि ओल्ड पुणा हायवे आम्ही पकडलो आणि ते जातो. आणि मला वाटतं लोणावळ्यावरसून 25 किलोमीटर अजून लांब आतमध्ये आमचं ते रिसॉर्ट होय ना. हो बरोबर. आणि आमच्याबरोबर विनोदात पुण्यावरसूनच इलेले आहेत. तर बघू आता 12:30 म्हणजे अजून 1-1.5 तास लागतील किंवा 2 तास लागतील. तर आम्ही जाऊ आणि डायरेक्ट तुमका थेट जाऊन भेटू आमच्या. हे बघा आणि हा डॅम हा पूर्ण पावना डॅम. तर फायनली आम्ही येऊन पोचलो आता. आणि इथे आमचा ब्ल्यू बेला रिसॉर्ट आहे. तिकडं नाही ते. तर चला गाईच आम्ही येऊन पोचलो आता ब्ल्यू बेला रिसॉर्ट. हे बघा कॅम्पिंगसाठी. वाव मस्तच आहे यार. चला काय दिसत आहे पप्पा. म्हणजे एकदम भारीच आहे. हे पण आहे एक, अरे पपईत लागलेले ते बघ कसले लागलेले आहेत ते. चला चला आतमध्ये जेवूया आधी, भूक लागली आहे. 2:30 वाजले येऊ का आमका. त्या स्विमिंग पूल हा मस्तच अगदी व्ह्यू आहे. आम्हाला चेक करा. हो आमच्या पोराक आधी चेक करा, उलटी करून हैराण झाला. तर पहिले आम्ही चेकिंग करून घेतो. होय बर्थडेचा केक ना. हां हां तिकडे का आपण केक चेक इन करून घेऊया. चला तर म्हणजे आता वाजलेत 2:30 आणि ह्याचा चेक इन हा 3 वाजता. लंच नसता, हाय टी. हां हाय टी, त्याच्यानंतर रात्री डिनर आणि सकाळी ब्रेकफास्ट आणि 11 वाजता चेकआउट असता. तर आम्ही वाटेत जेवलो नाही. आम्ही ह्यांका बोलून ठेवलो होतो आम्ही डायरेक्ट येऊ म्हणून. आणि ह्या इन्क्लूड नाही, ह्याचे आमका चार्ज करूचं लागणार. तर म्हणजे आम्ही आधी पहिला जेवून घेतो आणि नंतर मग आम्ही आमच्या
रूम जवळ जातो आणि आमचे रूम वगैरे तुमका दाखवतो. जेवण झाला आणि आता हे सर हे चेक इन करतात, ID कार्ड वगैरे दाखवतात. डायरेक्ट लगेच वगैरे गाडीमध्ये नाही आणलं की नाही प्रशांत स्काय टू डायरेक्ट. चला झाला ना. हो. चला तर म्हणजे आताच आमचं जेवण झालं आणि आम्ही आता आमच्या टेंटजवळ जातो. तर काय स्काय शूटमध्ये जातो. सूट होता ना आमका हे डोर बाबा खतरनाक आहे या. हा बाप रे स्काय आहे ना म्हणूनच तो स्काय सूट आहे बोलतात ते. वर काय शिडी वर चढू का. तर काय हे जबरदस्त आणि हाय वर काचा तुमका सर्व वरचा दिसणार. संडास बाथरूम आई शपथ खतरनाकच आहे यार. हे इल हा थंय आंघोळ करायची हाय मेकअप करा. अरे बाबा खतरनाक. आणि इकडे बघा काय आहे ते बाप रे. हे मी घालणार हे एकच आहे ना मी घालणार तो सूट स्काय सूट. आणि बाप रे खतरनाक बाबा थंडगार. आणि हे बघा काय वर तुम्हा वर काची आहेत. हे पडदे बाजूक केले ना बाजूक कर पडदे. बाप रे जबरदस्त एकदम. बुक पण आहेत वाचू का. पुढे जाऊया चला. अरे हायसून लेक जवळ स्विमिंग पूल ये आपटलं की काय याई शपथ बाबा हनुमंता वाचाव रे. हे बघ स्विमिंग पूल आमका आणि हे पडशील हा भावी सावकाश. आणि पूर्ण काचेचा हे बघा. आणि हे बघ कसं हा तो बघ त्रिकोणी आहे त्रिकोणी. बापरे बेस्ट रूम आहे. मक्खाने जे पप्पाला आवडतात. आणि ह्याच्यामध्ये काय बिस्कुट रूम खतरनाकच आहे. बिस्कुट आहे जे भावीला आवडतं. आणि काय लिप्टॉन ग्रीन टी. चला बंद करून हे टाकू चायचं. आम्ही. आता झोपा. हे चायचं लक्झरियस वाटतंय. उघडा काय बघू शकला तर तुम्ही हाय सर. शकता. हाय सर्व दिसणार किंवा हाय तुम्ही बंद करून आता रात्री हे बघ हायसून तुम्ही बंद करू शकता पूर्ण पॅक. हाय रॅक आहे. इस्त्री पण हा हे बघ ह्या बंद झाला. इस्त्री करू का. हाय लाईट आणि इस्त्री हे विस्त्री आहे. सामान ठेवसाठी चप्पल विप्पल ठेवसाठी आहे. आणि हा असा भर हा म्हणजे कपाट नाही कपाट आहे. हा हे ओपन आहे. तर मंडळी आम्ही आता पूर्णच पडदे उघडलो. आणि हे बघा तुम्ही ह्या साईडने हे पूर्ण बाहेरचा दिसता सर्व. ह्या बघा. आणि वर रात्री मस्तपैकी चांदणा दिसणार आमका. हे भारी पूर्ण काचीचा चारी बाजू. या भावी आता बाहेर गेली आहेत. पाण्यात जाऊ नको. हे पाळणं बिवणं आहे ना त्यामुळे भारी वाटतं आहे. आणि भावी काय करता झोपाळे घेता. झोपाळे घेता. मस्तच व्ह्यू आहे ना हे सर. मस्तच वाटतं. आता स्विमिंगला जाऊया ना. बोटिंग का स्विमिंग. पहिलं बोटी. आणि खरंच मस्त वाटतं यार. तर मंडळी आम्ही आता ते फोटोशूट वगैरे केलं फोटो काढलं आणि हायटीसाठी आम्ही जातो. आणि काय काय नाश्ता आता बघूया चला गाईज. हाय बसूसाठी भारीच जागा म्हणजे संध्याकाळी हाय बसून सनसेट वगैरे बघायचा. भारी आहे ना जिया. खरंच लय भारी आहे. बघ ना किती भारी आता. आणि हाय स्विमिंग पूल पण आहे. आणि जिम पण आहे. सकाळी जिम का जाऊ शकतो आपण. नाश्ता आहे अनुक सांगते का. तेच करूया. तर हाय जिम पण आहे. हे बघा ओपन जिम आहे. प्लस हाय स्विमिंग पूल आहे. दाखवते तुमका.
वाव मस्तच वाटतं यार. आणि हो बघा स्विमिंग पूल. हाय आता आम्ही पेव घेतो मस्तपैकी पेवतो हाय मग. आणि हय संध्याकाळी आम्ही केक कापणार जियाच्या बड्डेचो. जिया रेडी ना. आणि तो पण पाळणो हे आपल्याक बघ पाळणो हा तो. अरे ह्या काय गेला गो बाय पडशील सावकाश. हा त्या पाळण्यावर गेला आता ताब. जोरात मारलं ना डायरेक्ट पाणी यात. पाणी मोजून येशील किती आता. आणि लय मोठा त्यामुळे मस्तच वाटता. सावकाश जा काय नाही पडणारच जा. संध्याकाळची हायटी आम्ही हयच मागवलं कारण हायचो नजारो भारी आहे. आणि काय काय हा आता तुमका आम्ही दाखवतोय. हया सँडविच त्याच्यानं कॉर्नची भेळ कांदा भजी आणि मस्तपैकी गरमागरम चाय. आणि समोर ह्यो नजारो चला तुट पडो. तर मंडळी हे तर तुटून पडली आहेत तर मी पण खातोय नाही तर मी उपाशी राहा. कांदा भाजी भारी आहे ना. वा मस्तच दिसतं आणि वास पण मस्त येतं यार. आमचा नाश्ता करून झाला आणि ही आहे आता झोपाळ्या रिली आहेत ही बघा. आणि हो खतरनाक झोपाळवा लय उंचावर हा. झाला का तुमचा भावी. तर मंडळी संध्याकाळचा नजारो आहे भारीच वाटता. आणि हे पण टेंट आहेत हे बघा. पण हे असे काचीचे नाही आहेत दीपाली वाटता. हे पूर्णच असे आहात. हे पूर्ण प्लॅस्टिक हा पण मोठे आहेत ते असे म्हणजे छोटे नाही आहेत मोठेच आहेत. मग हे काय आहे ह्या झोपडा कसला. वॉशरूम आहेत वाटतं ते. होय वॉशरूम आहे ते. हे बघ हे वॉशरूम हा रूम हा. बापरे झोपडीसारखी यार खतरनाक रूम आत आहे. हे बघा हे पण आहे साधे रूम आहात. हे बघा हे केळीचो घड बघ एवढा तो तो बघ. बापरे एवढं मोठं घड हा तो बघा. तर म्हणजे आता वाजल्यात 6:45. आम्ही नाश्ता वगैरे केलं थंय फिरलो आणि हय इलो आता कपडे चेंज केलं. आणि आता आम्ही जाणार कॉमन स्विमिंग पूल मोठो एकदम. तर त्या स्विमिंग पूलमध्ये पेऊ जाणार. आणि आमचो हय जो हा तो आम्ही उद्या सकाळी या मोठ्या स्विमिंग पूलमध्ये इलो खरा पण लय थंड पाणी हा बापरे. त्यामुळे एकदम थंडगार हा सर्व वातावरण. हा बघा तर ह्यांच्याने सर्व माघार घेतल्याने धोका नाही भिजवलंय मी. एवढी थंडी आहे पाणी वत्ता टावेला बिवाला ठेवलेली होत काय म्हणतास. आता हे पण जिम करण्यासाठी ते वेट पण हा. सकाळी येऊन जिम करायचं. मरू दे जिम. नाही खरंच एवढी थंडी आहे आणि त्याच्यात पाणी पण एवढा थंड आहे ना बाबा हनुमंता. वाचव माका बाबा आजचा दिवस. काय थंडी. बॉटल घ्या चला. बॉटल घे हे चपला घाल जिया चल. जिया नंतर उड्या मार त्याच्या मारशी. अरे नाही शेकोटी पेटवला ना वातावरण एकदम मस्त झाला. थंडी पडली आहे आणि हा मासे असते तरी आहे दीपालीने भाजून दिल्या ना असते चुलीवरचे अगदी. आणि ह्या हाय अजून ह्याच करता झोकेच घेता. हा हो स्टार दिसतील. आपला काचेचा घर हा बघा अजून पडदे पण बंद नाही केलं तसेच आहेत अगदी. होय करा सर्व काय दिसता वरचा बघूया. करा बंद. शाबाश. इकडचे करा लाईटी पण नाही तरी पण आणि पाय बी फुसा. यास काय दिसतच नाही. तो वर दिसता मून. हे बघ हे मून म्हणजे हे बघ हे जावा थिएटर बंद करा. बघा हे सर्व पॅक करून टाकला. हा बघा आता जे आपण बंद केलं तर आपल्याला हे पण बंद करू शकतो आपण. हे बघ हे पण बंद केलं
पूर्ण पॅक झाला आता. कोण का बघूच नाही शकत. नाही ते आता ते नाही तर ना बाहेरून दिसता सर्व. तर म्हणजे हे 3-4 प्रकारचे हे सूट आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. ह्यो आमचो सर्वात भारी आहे म्हणजे काचीचो पण हा प्लस हे का स्विमिंग पूल पण हा जकुजी हा. त्यामुळे ह्यो सर्वात भारी आहे ह्याचो. आणि असेच ना हा हो हो तर ना असे 4-5 प्रकारचे आहेत ते उद्या तुमका सकाळी दाखवतो. म्हणजे आता हे दोनच आहेत हा काचीचे हे दोनच आहेत. तर म्हणजे आता वाजले 9:30 आमका वेळच झालो. आता आम्ही जेवूक जातो आणि जेवल्यानंतर जियाच्या बड्डेचा आमचा केक कापूचो होतो पण पूर्ण लोणावळा बंद हा. अजितदादांचं झाल्यानंतर पूर्ण सर्व लोणावळा बंद हा. केक खयच भेटलो नाही. त्याच्यानंतर हे पेस्ट्री देत होते. मला म्हणतं तुमका पेस्ट्री देतो आमच्या इकडे हाती आणि तुम्ही केक कापा डेकोरेशन केलेला. तर मग आम्ही नंतर डिसाईड केलं तसं पण आम्ही 27 का जियाच्या बड्डेचो केक कापलो होतो घरा का. आता एवढा ही परिस्थिती जो आपल्या महाराष्ट्रावर येईल तर नको आपण कापूया. मग त्यांना आम्ही सांगितलं पेस्ट्री नको आम्ही नाही कापत केक. जिया का आम्ही कपडे पण आणले होते हे बघा बड्डेसाठी खास हे त्याच्यासाठी हे होतं व्हाईट कलरचा हे टॉप आणलं होतं आणि ते थंडी लागणार म्हणून त्या टॉपवर व्हाईट कलरचा जॅकेट आम्ही हे बघा शिवलेस हा थंडीला लागत म्हणून ह्या फुल जॅकेट त्याच्यावर आणि व्हाईट कलरचं ह्यो म्हणजे आम्ही आवडीन शॉपिंग केली. हा आम्ही लय 1 महिना लय जियाच्या बड्डेची तयारी चालू होती आणि सर्व करत होतो पण ठीक आहे एवढं झाला. त्यामुळे मग आम्ही डिसाईड केलं की आपण केक म्हणजे तो पेस्ट्री वगैरे काय कापायचा नाही पण जर डेकोरेशन त्यांच्यानी केल्याने तर आम्ही तुमका दाखवतो नंतर जेवण झालं. आता 9:30 वाजले आणि आम्ही आपले जेव केलं तर आपले जेवण घेऊया. टी व्ही वगैरे लावल्याने ऐकत नाहीत. म्हणजे फायनली आहे आमचो डिनर इलेलो आणि काय काय हा दीपाली सांग बघू. चिकन मसाला हा त्याच्यानंतर व्हेजमध्ये पनीरची भाजी हा राईस डाळ सॅलड पापड आणि चपाती. हां तर असं जेवण इला आणि स्वीटमध्ये काय आता बघूया नंतर. तर हे जेवतो आम्ही आणि प्लस हे पुष्पा पण लागलो आहे बघा. तर हे मस्तपैकी टी व्ही बघत आम्ही हे जेवतो आता. तर मंडळी थंडी लयच लागता आणि आमचा आता जेवण झाला आणि आम्ही त्या डेकोरेशन केलेला बड्डेसाठी जियाच्या ता तुमका दाखवतो चला. हा बड्डे गर्ल पुढे जाऊ देत बाबा. खरंच यार डेकोरेशन भारीच केले ना. अरे बापरे हे बघ फुला घातलेली आहेत पाकळे. वाव यार जबरदस्त. जियाच्या बड्डेसाठी त्यांच्यानी डेकोरेशन केल्याने लय मेहनत घेतल्याने हे बघा बापरे खरंच लयच मेहनत घेतल्याने त्यांच्याने हे बघा आणि मस्त डेकोरेशन केल्याने. जिया हॅपी बर्थडे. तर मंडळी जबरदस्त डेकोरेशन होता. चला आता जाऊया ना. थंडी वाजता जाऊया. हां मजबूत थंडी वाजता आणि अक्षरशः गुलाबांचे पाखळे वगैरे सर्व हे ठेवल्याने होता हॅपी बर्थडे आणि जबरदस्त रेड आणि व्हाईट थीम. तर म्हणजे वातावरण रात्रीचा खरंच लय भारी आहे आणि हे बॉन फायर पण केल्याने हे पण एक ग्रुप हा फॅमिली आहे एक ती पण इली आहेत आणि आम्ही आता जातो आमच्या सूटजवळ. तर म्हणजे फायनली आम्ही आमच्या सूटजवळ इलो. तो रातचो व्ह्यू हा खुलजा सिमसिम. आम्ही काय लॉक करूनच जायत नाही. ह्या कसा हाता बघा उघाडता मस्त. आतमध्ये गरम वाटतं ना बाहेर लय थंडी लागतं बापरे. गुड मॉर्निंग मंडळी. तर आता वाजले सकाळचे 8. आम्ही सर्व उठलो आणि तुमका आता बाहेरचो सर्व नजारो दाखवतो आम्ही तुमका. सकाळचो कसो असता तो 9:30 वाजता नाश्ता असणार तो काय तो पण तुमका दाखवतो. चला हा उघड ना.
उठलो मस्तपैकी रात्रभर पॅक करून झोपलो होतो. यस. एवढी थंडी पडताना तर ह्या बघा काय था बाष्प धरला ह्या नावा लिहतात हे बघा. स्वीट फॅमिली लिवा. यस. दिसता मग क्लिअरली दिसतं. सनराईज होता हे बघा. मस्तपैकी सनराईज झालेलो हा. आणि हा फिल्टर होता पाणी आंघोळीसाठी आमका. पण बर्फासारखा पाणी या गोठून जाऊ आम्ही. आणि हो बघा हे दव पडलो पूर्ण सर्व ओला झाला. म्हणजे दीपाली आणि जिया आमचा आहे बॅडमिंटन खेळतात. त्यांना थंडी लागतात ते थंडी पळवतात. शाबाश जिया शाबाश. जिया आमचा जबरदस्त खेळता. आणि हाय पण वरती टेंट आहेत हे बघा. लक्झरियस सूट अरे माझ्या मार्शल प्रीमियम सूट असे वेगवेगळे सूट आहेत. ते सर्व तुम्हाला आम्ही दाखवणार हो. हे वरचे पण भारी आहेत वाटतं. हे बघा हे पण काचीचे आहेत. भावी काय गेला? भावी थाय बसला आता बघा. हाय करता भावी. तर म्हणजे सकाळचा नजारा पण लय भारी आहे. मस्तच वाटतं अगदी. पप्पा इथे जिम करताय. हा तुम्ही येलास तर मस्त जिम तुम्ही करू शकतास आहे. तुमचं रुटीन मिस नाही होईल. आणि इथे जिया पण आहे. ती जिया आणि मम्मी तिथे ट्रेनिंग करतात आणि मी इथे बसली आहे. पप्पा आपण स्विमिंग पूलमध्ये कधी जायचं? जाऊया ना. स्विमिंग पूल मध्ये जाऊ शकतो आपण. ते हर्ष आहे वाव. ही ही. बघ ना मस्त वाटतं ना. हां मी भारी वाटतो ना. मी पण चांगली दिसते. कुठे या चल भाविक पकड चल. 1 स्टार्ट. हे बघ पडू नको स्विमिंग पूलात. पेव येत नाही तुमका. तर म्हणजे फायनली आमचा हे नाश्ता इलेलो आणि नाश्त्यात काय काय इला तुमका डिटेलमध्ये दाखवतो. हा फ्रूट सॅलड, त्याच्यानंतर इडली सांबार चटणी, दही आणि आलू पराठे, ब्रेड बटर, कांदा पोहे, त्याच्यानंतर ड्रायफ्रूट्स आहे आणि चाय आणि कॉफी. तर असा भरघोस नाश्ता आमचा इलेलो. तर आम्ही आता तुटून पडतो. चला काय टेस्टी सांगा. इडली सांबार. इडली सांबार टेस्टी आहे. सांबार जाड आहे. बघूया. जाड गोड आहे. दही त्याची जरा. वा यार मस्त दिसतात मस्त. आणि दही पण एकदम स्मूथ आहे ना. ह्या बघ दही बघ कसला आता जाड. जाड आहे. तर म्हणजे नाश्ता वगैरे झाला आणि आम्ही आता जातो कायाकिंगसाठी. चला. खयत बोटी. भावी आणि भावीचे पप्पा दोघे चालले आहेत कायाकिंग का. सावकाश बस भावी. या जमता ना बसू. बाय बाय भावी. बाय का जिया. जिया गलावड नाही. जिया लहान असल्यामुळे जिया थांबला. रायडर आम्ही दुसऱ्या बेटावर जातो शोध करूसाठी. कारण थंय ना हे बघा हे पण टेंट दिसतात. ते कसले आहात ते आम्ही बघतो. कोण थंय राहतात ना त्याचं मागोवा घेऊन येतो आम्ही. तसा लांब आहे अंतर. आम्ही आता मधोमध इलो. हे बघा कसा वाटला. एक नंबर. थंय काय करत होता थंय सर. बेट हा चारी साईडने पाणी आहे आणि मध्ये आणि मध्येच खडक आहे. तेव्हाच लय. अरे पोहायला जायाचं पोहायला सहलीला जायाचं. आणि सहलीक जाऊन सहलीला पोहायला जातो आम्ही. थंड आहे पाणी. भावी केस वर बांध. थंडगार. असं कसं काय एवढा थंडगार पाणी. अरे जंप मारायची पाण्यात. आणि बाहेर सुनामी बघलास ना. पण उन्हात पेव मस्त वाटतं ना. काल लय थंडी वाजत होती आणि ह्याचं वातावरण पण एकदम थंड आणि पाणी पण लय थंड. बापरे
हे चला चेकआउट करूचो टाइम झालो हा. परत रूम पण दाखवचे सर्व. चला लवकर. आमची आता तयारी झाली आहे आणि आम्ही आता निघतो. सर्व बंद वगैरे केलं. चला काय तयारी वगैरे झाली आहे, पण त्याच्या अगोदर आम्ही तुमका बाकीचे टेंट आहेत कसे आहात ते दाखवतो. चला. ह्या साईड का पण आहे भरपूर टेंट आहेत. हे बघा एकदम भारीच आहे जागा. हे कोणसा टेंट आहे? रॉयल. हे आतमध्ये गेली आहेत. हो बघा किंवा रॉयल टेंट. टेंट हा नाही पण टेंटच आहे. हो बघ बांबू बिंबू लावलेले आहेत. पण जागा पण मोठी आहे यार. खतरनाक आहे. बेड हा मोठो. एसी टेंट मध्ये हा एसी आहे टेंट. ते खिडकी पण आहे ती बघ पाठीमागे. दाखवतो. ह्यो रॉयल हा. आता प्रीमियम दाखवतो. चला. आणि हे बसूक पण आहे जागा. वॉशरूमची सोय ही बघा त्याच्या बाजूकच आहे. प्रत्येकाक वेगवेगळा. ह्यांका ह्यो आणि ह्या टेंटवाल्यांका तो असा वेगवेगळा आहात. सगळं भारीच आहे. एंट्री वेंट्री ह्यांची खतरनाक आहे सर. प्रीमियम टेंट बघू जाऊया. हे बघ आणि हे आहेत प्रीमियम टेंट. बापरे खरंच प्रीमियम होते यार. झोपाळो बिपाळो. हे बघ खतरनाक आहेत यार. भारीच आहेत. वॉशरूम असणार वाटतं. अटॅच वॉशरूम आहे. हे भारीच आहे खरंच. ह्यो पण मस्त आहे. पण आमचं तो काचीवालो होतो ना त्यामुळे लय भारी वाटत होतं. फक्त ह्यांच्याकडे हे हा की झोपाळो हा तो एक त्यांच्याकडे प्लस पॉइंट आहे. पण आपल्या एक स्विमिंग पूल हा. आणि आपल्याकडे बाहेर आहे झोपाळा. एक म्हणजे पपईचं झाड आहे. हा पपई तुम्ही काढू शकतास. पण कच्ची आहे. अरे लय उंचावर आहे. जिया घाबरता. जिया बेटा चल झालं ना. चला हात देते का. चला आम्ही निघतो आता. तर म्हणजे आम्ही आता जेव गेलो कॅफे बांबूनी. तर आता आम्ही जेवतो आणि नंतर पुढच्या प्रवासासाठी निघतो. आणि आमच्यासोबत विनोद भाई आमच्यासोबत जे आमका नेऊन डोंबिवलीत सोडणार.